तसा आमचा प्रचार काही दिवसा अगोदरपासूनच आमचे भारतीय जनता पक्षाचे त्यांनी सुरू केलेला आहे. सावंतवाडीकरांच्या संवादी आमच्या श्रद्धाताई असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमची पूर्ण भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदर उतरलेला आहे. आज मी स्वतः श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे. काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे. ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट आमचा सावंतवाडी शहर हे एक आदर्श शहर बनावं. 18 प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यात ते चांगले प्रकल्प यावेत. सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी परंपरा इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळे उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो या पुढच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे. या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही 100% करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही. कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी समाजसेवाचा वारसा जे पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल. त्यामुळे ठाम विश्वास. 2000 डिसेंबर 2019 मध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्ष या पोटनिवडणुकीत सावंतवाडीत बसलेला होता. दुसऱ्यांदा नगराध्यक्ष बसवण्यासाठी प्रयत्न काय असतील आणि काय व्हिजन असणार आहे आपलं? व्हिजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे. म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे. त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या 5 वर्ष आम्हाला भेटते. गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही. तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे, आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे, आदरणीय राणे साहेबांची साथ आहे. म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास
आणि त्याचबरोबर सत्तेची जोड, हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत. इथले आमदार दीपक केसरकर 21 तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत. भाजपने तसं प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल असं म्हणतात. पण तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नाही? एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत. युती संदर्भात कुठली चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या, आदरणीय राणे साहेब, या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय. भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढवावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. तेव्हा आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे. वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. मी आता म्हटलं की केसरकरांना राजकारणामध्ये चांगली साथ दिली यापूर्वी, तर केसरकरांनी आता तुम्ही 21 तारीखपर्यंत त्यांना असं सांगता का की नाही बिनशर्त तुम्ही झाला तर बरं होईल? आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला. कारण का शेवटी राजघराण्याबरोबर त्यांचा असलेला संबंध, राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, सगळ्या बाबतीमध्ये ह्या घराण्यांनी त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही, राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही. समजलं ना? तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा दिला पाहिजे होता. किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता. बाकी सगळे ठीक आहे, राजकीय विरोधक आहेत, ते सगळे विषय वेगळे आहेत, पण सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराणं आहे. आज आरोग्यापासून, पाण्यापासून, इतिहासाचे पूर्ण अभ्यास अगर तुम्ही केला, या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या? या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. मग आज जेव्हा त्यांच्या घरातल्या एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये, आणि उद्या विचार करा की ह्या राजकारणातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल. प्लस त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजकारणाची आवड आहे, प्रत्येक बाबतीत विषयाची त्यांना समज आहे. तर ह्या सगळ्याचा विचार करून जे सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील, निस्वार्थ प्रेम करत असतील, त्यांनी खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं. मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या. तर ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून 2 दिवस आहेत. प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना द्यावा, असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन. राणेसाहेब, ही सावंतवाडी नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे. की सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम खेमराज यांच्या नावाने सुरू केलं. ही शैक्षणिक सगळी प्रगती, सामाजिक प्रगती, सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला, दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नाचसून या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला. सावंतवाडीकर आणि हा जिल्हावासी त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत? माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. जो इतिहास आता तुम्ही स्वतःच्या तोंडातून सांगितलं, मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी घडवत आज सावंतवाडीला ची पायाभूत सुविधा असेल, ओळख असेल,
ओळख देणारा हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती जर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते, ह्या पिढीला संधी भेटते. आता उदाहरण 11 महिने अगोदर सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते, बरोबर. कणकवली आणि मालवण सोडून राणेसाहेबांना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं. प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी, की सावंतवाडीकर काय विचार करत होते, वेंगुर्लेकर काय विचार करत होते, दोडामार्ग, देवगड. आम्हाला पहिल्यांदा राणेसाहेबांना मतदान करण्याची संधी भेटते, त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो. तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे. ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो, ज्यांनी वाचलेला आहे, मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन, प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो, गुगलवर जावं आणि पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी. आपल्याही ज्ञानात भर पडेल, पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे. उत्स्फूर्त पद्धतीने बोलले पाहिजे. नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे, ताई तुम्ही प्रचार करू नका, या चला आपण 2 तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो, 3 तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आमचे जसं आपल्या सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी ज्या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला, आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरावृत्ती करा. आम्ही सगळेचे सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची, सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी 2 तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे. साहेब तुम्ही महायुतीचे नेते म्हणून केसरकरांची समजूत काढणार का? केसरकरांची या संदर्भात समजूत मी समजूत काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चितपणे नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चितपणे नाही, पण माझी ही भावना आहे. वर्षानुवर्ष हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा याच्या पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो. ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज वाटते? उलट त्यांनी स्वतःहून येऊन त्यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहित नाही, पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो. तर मागच्या पूर्ण निवडणुकीत तुम्ही सावंतवाडी कंटेनर थिएटर काल शिवसेनेने जी प्रेस होती त्यावर तुम्हाला टीका केली, तुम्ही पालकमंत्र्यांनी फसवलं. चांगली गोष्ट आठवण तरी करून दिली तुम्ही मागितलं होतं म्हणून मला पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले 5 क्रमांकाच्या कामावर हात घालायचा आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो. पण मला मुळात त्याच्यात राजकारण करायचं नाहीये. त्या थिएटर ठाकरे सेनेवर ठीक आहे, ठाकरे सेनेने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो. आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी, मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काही अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून, पण आजची बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही. मला 5 वर्षाची संधी ह्या पुढे अगर सरदारताईंच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय अजून खूप काही सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे. सर 4 ठिकाणी निवडणूक होत आहे आणि त्यामध्ये काय? 4 ठिकाणी जिल्ह्यात ज्या निवडणूक होत आहे त्यामध्ये कणकवलीमध्ये युपीला शिंदे सेनेने पाठिंबा दिलेला, काय सांगायला? कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले काय करतात? मुळामध्ये आमच्या कणकवलीसाठी हे नवीन नाही. सन्मान्य राणेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकवलीकरांनी राणेसाहेबांच्या बाजूने नेहमी राहिलेले आहे. शेवटी राणेसाहेबांच्या कणकवलीची ताकद बघा, जे कोणाला जमलं नाही
शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकुलीने करून दाखवलेलं आहे. आणि दुसरी बाब अशी आहे, कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार, शेवटी लोकशाही आहे, आमची जनता सुज्ञ आहे. लोकांनी शहर विकास आघाडी करावी, एकत्र यावं, बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही. प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे. मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो. शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचा अजेंडा घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला आज या निमित्ताने स्पष्ट करतो, कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही, राजकीय टीका पण आम्ही करणार नाही. आम्ही एवढंच आमच्या भाषणातून, आमच्या इंटरव्ह्यूतून, आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी, मालवणसाठी, वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे. कोणी कितीही आरोप करून दे, तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा, तुम्हाला काही पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची भाषेचं मिळणार. साहेब तुम्ही साहेब उभाटाने आणि शिवसेना शिंदेसेना एकंदरीत चारही ठिकाणी म्हणजे सावंतवाडी असेल, मालवण असेल, वेंगुर्ला असेल आणि कणकवलीमध्ये थोडंसं तुम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले. पण तुम्ही चारही उमेदवार, आता तुम्ही म्हटलं राजघराण्याचे कधी अपेक्षित लोकांना इथलं नव्हतं, राजघराण्याचा इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावंतवाडीला एक वेगळा क्विश दिलाय. वेंगुर्ल्याला गिरफ्तांचं काम आहे, त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं. कणकवलीला तुम्ही स्वतः आहात आणि जे समीर नलावडे करतायत आणि मालवणला अशा चक्रवाह कसापणे भेटणार आहात तुम्ही? तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना, नितेश नारायण राणे. चक्रव्यूहला कसं भेदणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना, आम्ही त्याच्यात PhD केलेली आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं, आम्ही नसतो. भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत. आमच्या प्रदेश अध्यक्षांनी, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं, कोणाला काय संधी द्यावी, कुठल्या कार्यकर्त्याला कशी द्यावी, यासाठी आमची जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी आहेत, त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत, महिला मोर्चा म्हणून आमच्या श्वेताताई आहेत. आम्ही सगळ्या जणांनी, हे लोकांनी सामूहिक पद्धतीने, आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे. आणि जनतेसमोर आम्ही जातो आहोत. शेवटी जनतेला ठरवायचं आहे कोणाला काय संधी द्यायची. साहेब, सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलाय. सावंतवाडी शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीचं जे ग्रॅव्हिटी तत्वावर बापूसाहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि चिवारडीकडे येथे ती जी मेन साठवणूक टाकी केली गेली, त्यातनं जे पाणी पुरवठा होत होता अद्यापर्यंत त्याच ठिकाणून पाणी पुरवठा सुरू आहे. केसरीतनं आहे, पुन्हा आपल्या पाळणेकोणच्या धरणातनं सुरू आहे. हे शहराला पाणी आता कमी पडते. पूर्वी कसं 24 तास शहराला पाणी असायचं, आता शहराला काही वेळापुरते 2-2 वेळा पाणी सोडलं जातं. तर ही 24 तास पाण्याची मागणी गेल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधाऱ्यांनी सांगितलेले, विरोधकांनी पण सांगितलेले, आम्हाला मिळाली सत्ता तर करू. आपण ही आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात. प्रश्नाचं उत्तर तुमच्याच बोलण्यामध्ये आहे. कोणी सोडवला अगोदरपासून तो प्रश्न? संस्थाने केलाय ते. बरोबर. म्हणजे मी सांगत नाही, तिथे पाठीवर नोंद आहे तिथे. बरोबर आहे. त्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं, पाण्याचा प्रश्न तरी पाण्याचं नियोजन सुरुवातीपासून हे संस्थेने केलं. आज संस्थेच्या एक कुटुंबातला सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेला आहे. हेच तुम्ही सांगण्याच्या या पत्रकार परिषदेतून बघतोय. तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरुक्ती करण्याची, ही संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे. प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे. पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहे, मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर आहे, आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहेत. त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चितपणे करतील असा मला ठाम विश्वास आहे. साहेब, राजकारणातला आणि उच्चशिक्षित असा उमेदवार तुम्ही इथे दिलाय, मात्र त्यांच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं जाते. मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करतायत. आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर, लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाही की त्या सावंतवाडीकरांच्या नाही आहेत.
त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे, भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत, ह्याचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे. कौतुक करायला पाहिजे. हा मुळात प्रश्नच असता कामा नाही. अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय चालू, माझं म्हणणे निवडणुका येतील जातील, पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये, हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन. मी दीपकजींना सांगेन, तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना समज द्या. निवडणुका ह्या फक्त 2 तारखेपर्यंत आहेत, पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये, एक लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि ह्याचं उत्तर सावंतवाडी करत देणार आहेत 2 तारखेला. तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये, जनतेला कळत नाहीये कोण ताईंचे हे करतायत, बदनामी करतायत, कोण कुठून मेसेज पाठवले जात आहेत. अहो, त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या चांगल्या पद्धतीने, मी तर बोलतो त्यांची मराठी चांगली आहे, शिकतायत, बोलतायत, ह्याचं कौतुक झालं पाहिजे. आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत, दिवसातल्या 100 घर ते करतायत. त्या सांगा मला, कौतुक करायला पाहिजे. आपल्या घरात एक बहीण मुलगी अशा पद्धतीने आज प्रयत्न करतायत. आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत, आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली, ह्याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी? चला हो बाबा, मला प्रचाराचे पण संपवायचं नाही. ठीक आहे, एक काही 2 मिनिटं बोलणार तुम्ही कणकवलीबद्दल म्हणजे राणे परिवारासोबत कायमच कणकवलीकर राहिले. मात्र आता प्रश्न असा आहे की तुमचे मित्रबंधू ज्या पक्षात आहेत त्याच पक्षाने शहर विकास आघाडीला समर्थन दिलं. मी काय एवढंच बोललेलो आहे, प्रत्येकाला निवडणूक हक्काने लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे, काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो. कोणी काय पक्ष करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल. मग आम्ही तेवढे तसे मेच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत. उगाच तुमचे चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही, असं आहे ते. आम्हाला आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये 100% आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत. 100% शिवसेनेला न्याय देतात ना. तिथे नाही दिला असता तर तुम्हीच चालवलं असतं. बघा, हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत. दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा. आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं की त्यांच्यावर टीका करावी? काय हो लाडसाहेब, म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणतो. शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं समजतं, तशा पद्धतीच्या बातम्या. त्यासाठी आमचे मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत. ते आमचे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये तो विषय हातात. युवराणी बोलणार आहे. सर्वांना माझे स्नेहपूर्वक नमस्कार. मी श्रद्धा भोसले आहे, एक प्राऊड सावंतवाडीकर आहे आणि आज मी राजकारणमध्ये उतरले आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकरची सेवा करायला. आज भारतीय जनता पार्टीने मला आशीर्वाद दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेन, मला एक टाइम काम करायची संधी द्या, मी काम करून दाखवेन. वा, त्याच्यापेक्षा मराठी चांगलं बोलून दाखव. चला, जय जय.